आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आणि पर्यायानं महाराष्ट्र शासनाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारा संपूर्ण भारतातील अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि पहिला वहिला XINS गुलदार अंडर वॉटर म्युझियम प्रकल्प सिंधुदुर्गच्या समुद्रात निवती येथे साकारत आहे। या ऐतिहासिक प्रकल्पामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती नवी आणि मोठी दिशा मिळणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक निलेश गटणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली। पाहूयात। माझगाव डॉक लिमिटेडचे श्री निपेंद्रजी, पोर्ट ऑफिसर उगल मुगले साहेब, त्यानंतर आमचे सुपरिटेंडिंग इंजिनियर, चीफ अकाउंट्स ऑफिसर, डेप्युटी इंजिनियर, सिनियर मॅनेजर आणि आमचे सर्व संबंधित अधिकारी आणि आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनींनो, तर यामध्ये आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की 2024मध्ये जो मंजूर झालेला XINS गुलदार म्युझियम, अंडर वॉटर म्युझियम हा जो प्रकल्प आहे, हा संपूर्ण भारतातला महत्त्वाकांक्षी आणि सर्वप्रथम होत असलेला महाराष्ट्र शासनाची प्राईड असलेला, अभिमान असलेला असा हा प्रकल्प आपल्या जिल्ह्याला मिळाला, ह्या भागाला मिळाला। या सर्वाबद्दल आपण सर्वजण सुदैवी आहोत आणि ह्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटन अजून जास्त चांगल्या पद्धतीने फुलायला, चांगल्या पद्धतीने वाढायला मदत होणार आहे। आम्ही आपल्या समोर काही ब्रॉशर्स दिलेले आहेत, त्या ब्रॉशर्सचं आपण अवलोकन करावं। त्यात आम्ही स्पेसिफिक ती साईट दिलेली आहे 15 डिग्री 52 मिनिट 18 ही लॅटिट्यूड आणि 73 डिग्री 29 मिनिट 06 ही लॉन्जिट्यूड अशी ही साईट आहे की ज्या ठिकाणी आता आपली ती शिप काल विजयदुर्ग बंदरामधनं आज सकाळपर्यंत पोहोचली। काल ती दुपारून निघाली होती, आज सकाळी पोहोचली आणि आता त्याचं ऑलमोस्ट 25-30% त्याच्यात पाणी भरून झालेलं आहे। ती सायंटिफिक प्रोसेस आहे। माझगाव डॉक लिमिटेड मार्फत आपण ही प्रक्रिया पार पाडतो आहोत, कारण कोणत्याही प्रकारची त्यात आपल्याला रिस्क घेता येणार नाही। अतिशय नियंत्रित पद्धतीने ही समुद्र स्थापित करण्याची प्रक्रिया आपण पार पाडतोय। ही प्रक्रिया झाल्यानंतर साधारण 1 ते 1.5 वर्षामध्ये या ठिकाणी जहाजावरती वेगवेगळे कोरल्स आणि फिशिंग नेस्ट हे तयार होतील आणि त्यामुळे आपल्या पर्यटकांना जे स्कुबा करून खाली जातात समुद्र तळावरती, त्यांच्यासाठी एक पर्वणी होईल, अतिशय चांगलं ठिकाण होईल पर्यटनाचं। त्या व्यतिरिक्त आपण माझगाव डॉक लिमिटेड यांच्यासोबतच एक पाणबुडीसाठीचा प्रकल्प केलेला आहे। एक 24 आसनी पाणबुडी आपण करतोय, 24 सीटर। ती जी पाणबुडी असणार आहे, ती पाणबुडी आता त्यांनी बांधायला सुरुवात केलेली आहे। साधारणपणे त्याला 1.25 ते 1.5 वर्ष लागतील आणि त्यानंतर ही पाणबुडी तयार होईल। मग आता ज्या ठिकाणी आपली ही बोट समुद्र स्थापित होतीये त्याला स्कटल्ड म्हणतो आपण। मच्छीमार बांधवांच्या सहभागातून आणि शासनाच्या, राज्य किंवा केंद्र शासनाच्या सहभागातून आम्ही ही सगळा प्रक्रिया पार पाडतो आहोत। तर जे सबमरीनवरती भारतीय नौदलात कमांडंट होते ते सुनील कोर्टी साहेब हे सुद्धा आज आपल्या सोबत आहेत। सुनील कोर्टी साहेबांनी 20 ते 22 वर्ष इंडियन नेव्हीची सबमरीन चालवलेली आहे, त्यामुळं सर्व अतिशय उच्च प्रतीचे तंत्रज्ञ आपले या प्रकल्पात इन्व्हॉल्व आहेत। सरकारतर्फे सुद्धा फंडिंग अरेंजमेंट खूप चांगल्या पद्धतीची झालेली आहे आणि हा प्रकल्प एक अत्यंत दिमागदार आणि सर्वांना उपयुक्त असा असणार आहे। आता ही टेक्निकली आहे जिल्हा प्रशासन म्हणून एक विजन अशी आहे की स्थानिक पर्यटनाला आपल्या चालना मिळाली पाहिजे। त्यानंतर जो काही हा नवीन प्रयोग आहे, म्हणजे जी युद्धनौका आहे, जी सेवानिवृत्त आहे, तिचे अवशेष वापरून त्याच्यावरती आर्टिफिशियल रीफ तयार करणं आणि नवीन एक जैवविविधता तिथे तयार करणं असा एक त्याचा हेतू आहे। आणि हे आर्टिफिशियल रीफचे जे प्रयोग आहेत हे बाकी देशामध्ये इतर ठिकाणी झालेत, आपल्याकडेही होत आहेत। मत्स्य व्यवसाय, आपल्या मत्स्य विभागाकडे पण आता सध्या ट्रायल्स काही चालू आहेत। तर आर्टिफिशियल रीफवरती ज्यावेळेस कोरल्स डेव्हलप होतात त्यावेळेस
जी काही मरीन ॲक्वॅटिक लाईफ असते, म्हणजे सागरी विविधता असते, ती तिकडं अट्रॅक्ट होते. त्यामुळे तिथलं जसं सर म्हटले की तिथं कॅचिंग वाढू शकतं, फिशचं तिथलं अमाऊंट वाढू शकतं. त्यामुळं नुसतं पर्यटनच नाही तर स्थानिक मच्छीमारांना देखील भविष्यामध्ये तिथे फायदा होईल अशा पद्धतीने आम्ही याकडे बघत आहोत. आणि हे पर्यटन जे आता फक्त साधारण देशात खूपच आपल्या पद्धतीने म्हणजे तारकर्ली हे खूपच एक महत्त्वाचं डेस्टिनेशन आहे, तर ते एक आंतरराष्ट्रीय स्तरावरती जावं, त्या दर्जाचं व्हावं. आणि हा प्रयोग इथं यशस्वी झाल्यानंतर देशातल्या इतर पर्यटनाच्या म्हणजे इतर राज्यांना देखील याचा एक म्हणता येईल की प्रयोग असं यशस्वी प्रयोग म्हणून ते बघतील, एक पायलट प्रोजेक्ट म्हणून बघतील आणि अशा पद्धतीचं सागरी पर्यटन ला एक नवीन दिशा याच्यातून मिळेल आणि आपण त्याचे पाईक असणार आहोत, म्हणजे प्रथम पाईक असणार आहोत. याच्याबद्दल नक्कीच एक जिल्हा प्रशासन अधिकारी म्हणून मला अभिमान आहे. मॅडम, आता तुम्ही कोरल आणि हे म्हटलं ना, प्रवाहाचे आपल्या किनारपट्टीवर म्हणजे प्रामुख्याने मालवणच्या किनारपट्टीवर अधिक आहे आणि दगडांचा भाग असल्यामुळे, पण काही ठिकाणी जे कोरल आहेत ते खराब होत आहेत आणि त्यांचं कुठेतरी त्यांना त्रास होतो अशी स्थिती आहे. त्याबाबत आपला काय सर्वे झाला आहे का, आणि असे किती ठिकाणी कोरल आहेत आणि ते किती खराब झाले आहेत आणि त्यांची सध्याची स्थिती काय आहे, काय सांगा? नाही, नक्कीच. आता हा चांगला मुद्दा तुम्ही उपस्थित केला. जसं आता हे ज्यावेळेस आपण स्थापित करणार होतो त्याच्या आधी देखील आपण NIO कडून स्टडी करून घेतला होता पूर्ण. तुम्ही म्हणताय त्या अनुषंगाने आपण NIO कडे जर लेटेस्ट काही स्टडी असेल तर त्याच्या फिगर्स नक्की मिळवू आणि त्या अनुषंगाने काय करता येईल संबंधित एजन्सीशी, म्हणजे आता मे बी त्याच्यामध्ये केंद्राच्या एजन्सीचीच आपल्याला बोलावं लागेल, त्यानुसार आपण करू शकतो.